शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण पौष्टिक असं ज्वारीचे धिरडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत। अतिशय पौष्टिक रेसिपी आहे। ह्याच्यामध्ये भरपूर आपण भाज्यांचा वापर करणार आहोत। त्यासोबतच चवीलाही ते तितकंच छान लागतं आणि मुलंही अत्यंत आवडीने ही धिरडी खातात। तर हे ज्वारीचे धिरडी कसे बनवायचे चला तर पाहूयात। ज्वारीची धिरडी बनवण्यासाठी इथे आपण एका बाउलमध्ये 1 कप इतकं ज्वारीचं पीठ घेतलं आहे। त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालत आहे इथे जिरं जे आहे मी थोडंसं कुटून घेतलेलं आहे, तर ते पाव चमचा इतकं कुटलेलं जिरं घालत आहे। त्यानंतर पाव चमचा इतकी हळद, 1 चमचा इतकी मिरची पावडर, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात मिरची पावडर कमी जास्त करू शकता, पाव चमचा इतकी धनेपूड। आता हे आपण सर्व एकदा मिक्स करून घेऊयात। आता ह्याच्यामध्ये आपण भाज्या घालणार आहोत, तर इथे मी घालत आहे 1 छोटं टोमॅटो चिरून घेतलेला आहे ते घालत आहे। त्यानंतर बारीक चिरलेला कांदा 1, इथे कोबी मी बारीक चिरून घेतलेला आहे तो 3 चमचे इतका घालत आहे। तुम्ही भाज्या ज्या आहेत त्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। किसलेलं गाजर आहे पाव कप इतकं, बारीक चिरलेली शिमला मिर्च ती सुद्धा पाव कप इतकी, आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ। आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालून ह्याचं बॅटर करून घ्यायचं आहे। खूपच पौष्टिक अशी ही ज्वारीची धिरडी जी आहे ती बनवून तयार होतात आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये भाज्या घालू शकता। इथे हे आपलं धिरडेचं बॅटर जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता हे अशा पद्धतीचं आहे। आता ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपण अर्ध लिंबू घालणार आहोत, लिंबाचा रस। तर इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घालते। ह्या जागी तुम्ही 2 ते 3 चमचे दही घातलं तरीही चालेल, नाहीतर तुमच्याकडे ताक असेल तर पाव कप इतकं ताक घातलं तरीही चालेल। आता हे आपलं धिरड्याचं बॅटर जे आहे ते बनवून तयार आहे। आता आपण धिरडी करायला घेऊयात। इथे गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे आणि तवा गरम झाला की ह्यावर आपण थोडंसं तेल घालणार आहोत आणि हे तेल पसरवून घ्यायचं आहे। आणि तेल पसरवून झालं की आपण ह्याच्यावर धिरडी घालणार आहोत। धिरडी घालताना तवा जो आहे तो व्यवस्थित तापून द्यायचा आहे मस्त असा, आणि ह्याच्यावर आपण हे धिरड्याचं बॅटर घालणार आहोत। तुम्हाला किती लहान मोठी आकारात धिरडी करायची असतील तितकं बॅटर घालायचं आहे। आता धिरडी घातल्यावर ह्याच्यावर आपण झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ काढायची आहे। झाकण ठेवून 1 मिनिटभर झालेला आहे। आता आपण झाकण काढूयात। वरच्या बाजूने पाहू शकता पूर्णपणे कोरडं झालेलं आहे। आता आपण ह्याच्यावर थोडंसं वरून तेल घालणार आहोत। तुम्हाला जर आवडत असेल तर ह्याच्यावर तुम्ही तूप घालू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता, खूप छान लागतात तसे सुद्धा। आणि आता आपण हे फिरवून घेऊयात। बघू शकता छान अशी जाळी पडलेली आहे ह्याला, आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हे भाजून घेऊयात। दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं भाजलं गेलेलं आहे। हे पहा मस्त असं खमंग भाजलं गेलेलं आहे आपलं धिरडं। आता आपण काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण बाकीची धिरडी सुद्धा बनवून घेणार आहोत। तर इथे हे आपले मस्त असे ज्वारीचे धिरडे जे आहेत ते बनवून तयार आहेत। अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे। ह्याच्यात भरपूर आपण भाज्या घातलेल्या आहेत, ज्वारीचं पीठ आहे त्यामुळे अत्यंत पौष्टिक असं हे धिरडं बनवून तयार होतं। तुम्ही हे नाश्त्यासाठी खाऊ शकता, टिफिनला देऊ शकता मुलांच्या,
किंवा एखाद्या वेळेस हलकं जर तुम्हाला काही खायचं असेल जेवणामध्ये तर जेवणासाठी सुद्धा तुम्ही ही धिरडी बनवू शकता। खूप मस्त लागतात चवीला आणि हे तुम्ही कोरडे सुद्धा खाऊ शकता किंवा मग कोरडे जर खायचे नसतील तर चटणी बरोबर किंवा सॉस बरोबर सुद्धा खाऊ शकतात, तसेही छान लागतात आणि कोरडेही छान लागतात। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।